तुकून सुरू करूया. हे सांगू येतं असती रश्मी भट माताजी. हरे कृष्णा माताजी, तुम्ही मंगलाचरण स्टार्ट करेत. हरे कृष्णा। ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपा कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं। वन्देऽहं श्रीगुरो श्रीयुतपदकमलं श्रीगुरून् वैष्णवांश्च श्रीरूपं साग्रजातं सहगण रघुनाथान्वितां सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्ण चैतन्य देवं श्रीराधा कृष्णपादान् सहगण ललिता श्रीविशाखान्वितांश्च नम ओं विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिनि इति नामिने नमस्ते सारस्वते देवी गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे। हे कृष्णा करुणा सिंधु दीनबन्धु जगत्पते गोपेश गोपिका कान्ता राधा कान्त नमोस्तुते। तप्त काञ्चन गौरांगी राधे वृन्दावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभो नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद। हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्णा। हरे कृष्णा रश्मी भट माताजी, चंदकोन तुम्ही सांगेल असं एक ऑस्पिशियस ॲटमॉस्फिअर क्रिएट केलं तुम्ही. थँक्यू सो मच माताजी. हरे कृष्णा. आता मी फर्स्ट चे कीर्तन ऐकूया. हे सांगू येतं असं ती ಬೆಂಗಳೂರು ಜಾಯಿನ್ ದತ್ತ ಸತಿ ಸಮಂಜ್ ಪ್ರಭು ಹಾಗೆ ಬ್ರದರ್ ಹಾಗೆ ಜಾಯಿನ್ ದವಚೇಶಿಲ್ ಆದ್ಯಂತ ಪ್ರಭು ಬಟ್ ಸ್ವಲ್ಪ ಹುಷಾರ್ ನಾತಕ್ಕಾಜಿ. ಬಟ್ ಫಸ್ಟ್ आमगेले युजुअल मीनिंग हांव सांगता ताजे ट्रान्सलेशन. ह्या ಸ್ವಲ್ಪ हॉड पद कलमळे दशावतार स्तोत्र भारी हॉड असं सो पेशन्स सर ऐकया ताजे मीनिंग हांव सांगू वता असं. हे पद जयदेव गोस्वामीन बरयला आणि हे गीता गोविंद बुकातून अडॉप्ट केला सॅन्स्क्रिट लँग्वेजर असं. हरे कृष्णा. अंत कसं सांगता असं स्वामी म्हणून सांगला री. ओ केशवा ओ ब्रह्मांडच प्रभू झळकेचे वेश धारण केलल भगवंता हरी तुक जय जयकारू. विनाशकालरी समुद्रांतू मुळगून आशील तसले भेदाक रक्षण करची कतीर तुवे दोन्ही मणके व्हड झळके रुपरी आयललस. ओ केशवा ओ ब्रह्मांडच प्रभू आमे रूप धारण केलेल ओ भगवंता हरी तुका जय जयकारू. हे अवतारांतू समुद्र मतನ वेळारी तू आमे जावनु अवतार घेवनु मंदार पर्वत तुगेल हट्टीरी तवरनु समुद्र मतನ केलेलस. तशी जावनु तुगेल फटीरी हॉड बच्चुवरे असं ते भारी वैभवयुक्त जावन असं. आणि तिन्ही चंद कसं सांगता असं ती. ओ केशवा व ब्रह्मांडच प्रभू तू बोर जावनु रूप घेवनु आयलेल भगवंता हरी तुक जय जयकार असं. हे भूमी गर्भोदक उदकांतू मुळगल तेदना तू मे उक्कोळनु तुगेल ದಂತचे तुदी तक्क तिक्क दृढ जावनु बेसेल असं. फोर्थ वर्षन सांगता असं ती. ओ केशवा ओ ब्रह्मांडच प्रभू अर्ध सिंह आणि अर्ध मनुष्य रूप घे आयलल भगवंता हरी तुक जय जयकारू. कशी एक वास्प नंगता मध्ये तुकून आम्ही सुलभारी कशकरू जतकी कशी तुवे हिरण्य कशपल देह तुगे सुंदर जावन आशिले हाताचे अद्भुत जावन आशिले चूप आशिल नंगतानी सिगून घाललेलं असं. ओ केशवा ओ ब्रह्मांडच प्रभू वामना ब्राह्मण रूपार तू आयलल भगवंता हरी तुक जय जयकारू. ओ अद्भुत जावन कुब्ज जावन देवा तुगेल बृहत हॉड हेज्जेनी बली महाराजाक डिसीव केल तुवे आणि तुगेल पादकमलाचे नंगटा तुकुनु गंगाल उद्धाक हाडोनु तुवे हे जगत सक्कट जीवाक रक्षण केलेलं असं. आणि संचंत कसं सांगता स्वामी.
ओ केशवा, ओ ब्रह्मांडच प्रभू, परशुराम धारण केलेले भगवंता, हरी तुका जय जयकारू. तू राक्षस जावन आशील क्षत्रियंक, कुरुक्षेत्रांत तू मारून काणू हे भूमीचे तंगेल रक्तानी नाणेल नस. तुगेल निमित्त ह्या प्रपंचात पुरा पाप नाश जावनु जनले मेटेरियल एक्झिस्टन्स तुकुनु मुक्त केले नस. आणि सत्ताच्या देव कसं सांगता, स्वामी कसं सांगता, ओ केशवा, ओ ब्रह्मांडाच प्रभू, रामचंद्राला रूप धारण केलेलं भगवंता, तू तुक जय जयकारू. लंके युद्धांतू धा मत्याचे राक्षस रावणक तक्क तू नाश केलेलास. आणि इंद्राल नेतृत्वर आशिले पुरा धा अधिपतीक ते धा माती तुवे काणिक जिल्लेलस. भरती काला तुकुन हे राक्षसाले उपद्र घेतील सर्वाले अपेक्षे तू पुरा केले नस देवा. तशी चाट्टाचंद सांगता असं स्वामी, ओ केशवा, ओ ब्रह्मांडाच प्रभू, हला तरी जाऊन असेल बलराम रूप घेऊन असेल ओ भगवंता, हरी तू जय जयकारू. तुगेल अद्भुत चाव नशिले धवे अंगारी मोडाचे नीला कलरचे वस्त्र धारण करतो तू. आणि तुगेल वस्त्र यमुना नदीचे सुंदर जाव नशिले चंद बಣ್ಣस. आणि नववांतू ओ केशवा, ओ देवा, तू बुद्ध जावनो रूप धारण केले नस. तुक जय जयकार करता. वैदिक नियमाप्रकारे प्राणी हत्या तुवे येऊन खंडन केले नस. ओ केशवा, ओ देवा, कल्की रूप धारण केलेलो तुक जय जयकारू. तू धूमकेतू म्हणके दिसतास आणि दुष्ट अनागरिक मनुष्याने विनाश करूक भयानक स्वर्ण मळे खडगो धरलेलंस. आणि लास्ट 11th आणि 12th सांगतास स्वामी, अशी 10 अवतार घेतील केशवा देवा, तुक जय जयकारू. शीला जयदेव बरयता असं हे स्तोत्र ऐकावा आणि त्याजेन अत्युत्तम जान आशिले संतोष मिळता. आणि जीवनांतू कसं म्हणता ऑस्पिशियसनेस दिसता हे श्लोक ऐकाल निमित्त म्हणून सांगता असं स्वामी. ओके, आता पद ऐकूया. आमगेला वरून समंश प्रभू या मगेला BU स्टुडंट आणि मगेला अक्कल नात वरे. हरे कृष्णा देवा, स्टार्ट करेत तू. हरे कृष्ण. प्रलय पयोधि जले धृतवानसि वेदम् विहितवहित्रचरित्रमखेदम् केशवधृत नीन शरीरा. जय जगदीश हरे, जय जगदीश हरे, जय जगदीश हरे. स्थितिरिह विपुलतरे तिष्ठति तव पृष्ठे, धरणि धरणचिन् चक्रगरिष्ठे. केशवधृत पूर्ण शरीरा. जय जगदीश हरे, जय जगदीश हरे, जय जगदीश हरे. वसति दशन शिखरे धरणी तव लग्ना, शशिनि कलंक कलेव निमग्ना. केशवधृत सूकर रूपा. जय जगदीश हरे, जय जगदीश हरे, जय जगदीश हरे. तव कर कमल भरे नखमद्भुत श्रृंगम्, दलित हिरण्यकशिपु तनुभृङ्गम्. केशवधृता नरहरि रूपा. जय जगदीश हरे, जय जगदीश हरे, जय जगदीश हरे. चलयसि विक्रमणे बलिमद्भुत वामन, पदनक नीरजनित जन पावन. केशवधृता वामन रूपा. जय जगदीश हरे, जय जगदीश हरे, जय जगदीश हरे. क्षत्रिय रुधिरमये जगदपगत पापम्, न पयसि पयसि समित भवतापम्. केशवधृता भृगुपति रूपा.
जय जगदीश हरे, जय जगदीश हरे, जय जगदीश हरे। वितरसि दिक्षुरणि दिक्पति कमनीयम्, दशमुखमौलिबलिं रमणीयम्, केशवधृताराशरीरा। जय जगदीश हरे, जय जगदीश हरे, जय जगदीश हरे। वहसि वपुषि विशदे वशनं जलधाभम्, कलहति भीतिमिलित यमुनाभम्, केशवधृतालधर रूपा। जय जगदीश हरे, जय जगदीश हरे, जय जगदीश हरे। इन्दसि यज्ञविधे अहः श्रुतिजातम्, सदय हृदयपशुघातम्, केशवधृता बुद्ध शरीरा। जय जगदीश हरे, जय जगदीश हरे, जय जगदीश हरे। म्लेच्छ निवहनिधने कलयसि करवालम्, धूमकेतुमिव किमपि करालम्, केशवधृता कल्पिशरीरा। जय जगदीश हरे, जय जगदीश हरे, जय जगदीश हरे। श्री जयदेव कवे मुदितमुदारम्, शृणु सुखदं शुभदं भवसारम्, केशवधृता दशविधरूपा। जय जगदीश हरे, जय जगदीश हरे, जय जगदीश हरे। वेदानुद्धरते जगन्ति वहते, भूगोलमुद्भिर्भ्रते, दैत्यं धारयते, बलिं छलयते, क्षत्रक्षयं कुर्वते, पौलस्त्यं जयते, फलं कलयते, कारुण्यमातन्वते, म्लेच्छान् मूर्छयते, दशकृती कृते, कृष्णाय तुभ्यं नमः। हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्णा. हरी बोल किती छंद कोण सांगत देवा. तुगेला अम्मा खावा अप्रिशिएट करता, थँक्स सांगता, धन्यवाद सांगता कले मळरी तिगा समंशला अम्मा मला प्रभून बरते हज मेहनत केला हे शिको चेक्चर डाक. थँक्यू सो मच देवा. अशी येऊन प्रतिपटी सांगका भारी छंद को सांगला देवा तुवे. हरे कृष्णा प्रणाम. हरे कृष्णा प्रणाम. खंची क्लास देवा तू? थर्ड स्टँडर्ड नवा? हाँ थर्ड स्टँडर्ड. ओके थर्ड स्टँडर्ड. हरी बोल. हरे कृष्णा. आता पळय हे जयदेव गोस्वामी बरेल असतील हे दशावतार स्तोत्र. जयदेव गोस्वामी म्हणून सांगली कुळाम कुळ गोसेत्ता ತಂಗಿ ಬರಲೆ ಗೀತ ಗೋವಿಂದ ಕೀರ್ತನಗಳು ಗೊತ್ತಾ ಮಳರಿ ಸಾಂಗ್ ಆಫ್ ಲಾರ್ಡ್ ಗೋವಿಂದ ಅಂತೂ तन्नी राधाराणीले आणि गोविंदाले लीला बरती बरेल असं भारी छंद असं. आम्ही चैतन्य महाप्रभूक भारी इष्ट शिले त्यांनी सिंग केलेलं ना शिले बट त्यांनी प्रायव्हेट ತಂಗಿನೇ असोसिएट्स ಒಟ್ಟು ಪ್ರೈವೇಟರಿ ಬರ್ತಿ ऐकत असेल हे गीत गोविंद कीर्तन पुरा जयदेव गोस्वामीले. हरे कृष्णात नेक्स्ट कीर्तन यालवच्या नेक्स्ट चरड सांगूयात असं आमगे युगलाष्टकम कृष्ण प्रेममयी राधा गौरव शेणै फ्रॉम बँगलोर जॉईन जाता असं. हाजे मीनिंग सांगूक गौरव शेणैला अम्मा दिव्याकिनी माता जेत असं ती आणि हे पद बरेला जीव गोस्वामी नमगेला संस्कृतर असं. हरे कृष्ण देवा.
हरे कृष्ण माताजी तुम्ही स्टार्ट करेत फर्स्ट मागिरी गौरव शेणे पद संग हरे कृष्ण माताजी हरे कृष्ण माताजीन संगील म्हणके कृष्ण प्रेममयी राधा हे पद जीव गोस्वामीन बरेला आणि तो 8 पॅरा आसा हेजी मीनिंग अशें आसा फर्स्ट पॅराचे राधालानी कृष्णाले शुद्ध प्रेमा विषयू आणि तो सांगिल आसा शुद्ध प्रेमांतू राधा आणि कृष्ण आसा ती जीवनांतू आणि मृत्यूंतू राधा कृष्ण मिगेल शाश्वत आश्रय जावन आसा ती म्हणून जीव गोस्वामी सांगता आसा ती सेकंड पॅरांतू राधा कृष्णाले खजाने जावन आसा तशीची कृष्ण राधाल खजाने जो ट्रेजर जावन आसा जीवनाचे सक्कट पशी होड संपत्तू जावन असचे राधा कृष्ण मिगेले शाश्वत आश्रय जावन असो म्हणून सांगता ती तशीची तिन्ही पॅराग्राफ राधा कृष्णाले जीवनाचे शक्ती तशीची कृष्ण राधाले जीवनाचे शक्ती जीवनाचे सक्कट पशी होड शक्ती जेव्हा संपत्तू जावन असते राधा कृष्ण मिगेल जीवनाचे शाश्वत आश्रय जावनु असो चारी पॅरा राधा पूर्ण जावनु कृष्णा ಒಟ್ಟು लीन जल्या कृष्ण राधाला अंतू लीन झाला जीवनाचे सक्कट पशी होड संपत्ती जावनु शिले राधा कृष्ण मिगेले शाश्वत आश्रय जावनु असो पंचा पॅरा राधा कृष्णाले शरीरांतू अस आणि कृष्ण राधाले शरीरांतू जीवनाचे सक्कट पशी होड संपत जावन शिले राधा कृष्ण मिगेले शाश्वत आश्रय जावनु असो संच पॅरा राधा कृष्णाले हृदयांतू स्थिर जावन आसा तशीची कृष्ण राधाले हृदयांतू स्थिर जावन आसा त्यांनी दोघ जण आमगेले जीवनांतू शाश्वत जावन असोती आमगेल हृदयांतू असोती म्हणून जीव गोस्वामी सांगता असती सता पॅरा राधान नील बಣ್ಣाचे वस्त्र घाला तशीची कृष्णान हळदी बಣ್ಣाचे वस्त्र घाला जीवनाचे सक्कट पशी होड संपत्ती जावन शिले राधा कृष्ण मिगेले शाश्वत आश्रय जावन असोती म्हणून सांगता असत तशीची लास्ट पॅरा राधा वृंदावनाचे स्वामिनी जावन आसा कृष्ण वृंदावनाचे स्वामी जावन आसा जीवनाचे सक्कट पशी होड संपत्ती जावन शिले राधा कृष्ण आमकां शाश्वत आश्रय जावन असोती तांगेल ಒಟ್ಟು आम्ही मागूया की राधा कृष्णाले सेवे कोरची भाग्य आमकां सगळ्यांक नित्य मेळ्ळो आमकां तांगेले चरण कमलांतू सेवे कोरची भाग्य मेळ्ळो हरे कृष्णा भारी चनकोन सांगितलंस माताजी तुम्ही हरे कृष्ण देवा स्टार्ट करेत तुम्ही कृष्णा कृष्ण प्रेममयी राधा राधा प्रेममयो हरि जीवने निधने राधा कृष्ण गति मम कृष्णस्यादविनं राधा राधायादविनं विहि कृष्णस्यादविनं राधा राधायादविनं विहि जीवने निधने यम राधा कृष्ण गति मम कृष्ण प्राणमयी राधा राधा प्राणमयो हरि जीवने निधने यम राधा कृष्ण गति मम कृष्ण द्रवमयी राधा राधा द्रवमयी जीवने निधने यम राधा कृष्ण गति कृष्ण गेहस्थिता राधा राधा गेहस्थितो हरिः जीवने निधने नित्यम् राधा कृष्ण गतिर्मम कृष्ण गेहस्थिता राधा
राधा गे हस्ती तो हरि जीवने नितने नित्यम राधा कृष्णो गति मम कृष्ण चित्तस्थिता राधा राधा चित्तस्थितो हरिः जीवने निधने नित्यम राधा कृष्ण गति मम नीलांबरधरा राधा पीतांबरधरो हरिः जीवने नितने नित्यम राधा कृष्ण गति मम वृंदावनेश्वरी राधा कृष्ण वृंदावनेश्वरः जीवने निधने नित्यम राधा कृष्णो गतिर्मम कृष्ण प्रेममयी राधा राधा प्रेममयो हरि जीवने निधने नित्यम राधा कृष्णो गतिर्मम राधा कृष्णो गतिर्मम राधा कृष्णो गतिर्मम हरे कृष्णा हरे कृष्णा किती चंद कोण सांगलं देवा तुम्ही गौरव भरती चंद कोण सांगलंय हे जीवा गोस्वामीन बरेल ब्युटिफुल कीर्तन भारी चंद कोण सांगलं देवा तुम्ही आणि तुगेला अम्मा दिव्या माताजी तुम्ही दिव्या शेणे माताजींवर भारी चंद कोणते ट्रान्सलेशन चंद कोण सांगेलस माताजी धन्यवाद तुमका आणि त्या गौरव भारी चंद कोण हे कीर्तन टीच केलं नस तुम्ही ब्युटिफुल सिंगिंग थँक्यू बाबा अशी प्रतिपटी हो का ओके हरे कृष्णा आता जीवा गोस्वामीने एक ಸ್ವಲ್ಪ ವಿಷಯ ಸಂಜ್ಞೆ ಮಾಡಿ ಸಂಗ್ಲ जीवा गोस्वामी 1513 to 1598 अशी विनंती त्यांनी हंगा कने अपियर जालें तांगले 1513 तशी आणि हानी रूप गोस्वामी आणि सनातन गोस्वामीले नेव्य दावन आशिल्ली तशींची तांकां सान आसतना तुकुनूच एक राधा आणि बलरामाले एक मूर्त आशिल्ली तांगेले ताका केन्ना आरती करचे अर्चन करचे ताका भोग चडोवचे आरती करचे आणि चेडू वालोट खेळताना तांकां पुरो प्रसाद वांटूचे त्या पुरो बारी तांगे फेवरेट पास टायम आशिल्ले तांगेले आणि तांणी मुखारसून गोतोस तुमकां भारी ब्रिलियंट आशिल्ली 18 इयर्सा भितर पुरा शिकून काडलें नाशिल्लें तांणी आणि रूप गोस्वामी म्हळ्यार तांगेले अंकल आले तांणी अंडर ट्रेनिंग घेवन तांगेले कडे दीक्ष घेता ती हे तुमकां पुरो गोत आशिल्ले विशय आणि आता नेक्स्ट कीर्तन या पळया नेक्स्ट सांगू येता सती मधुराष्टकम हे सांगू येता प्रार्थना प्रभू शिवमोग तकून जॉइन जाता आस आणि हे पद बरेला वल्लभाचार्यन संस्कृत रस हे एक विषय वल्लभाचार्य विषय सांग्या म्हण सांगला री आणि 1479 तकून 1531 पासून आशिल्ली माताजी म्यूट झाले की म्हणून ऐका ना ऐका ना माताजी हरे कृष्ण ऐका ना हरे कृष्ण आता ऐकता आता ओके ऐकता आता हे मधुराष्टकम श्री वल्लभाचार्यान बरयल्लें आसा आयकला की ह्या पुरा असं एनिवे 1479 तकून 1531 पासून आशिल्ली हांनी आणि तेलुगू भाशे व्हेरी फेमस आशिल्ली ती तशी फिलॉसॉफर जावन आशिल्ली आणि हे मधुराष्टकम भारी मधुर जावन देवाल एक तांगेले अंगा विशयी भारी चंद कोण एक्सप्लेन केलें आसा स्वामीन आता हाजे ट्रान्सलेशन हांव सांगता तांचे मागीर तूं स्टार्ट करीत देवा प्रार्थना ओके आणि तो हांव ಸ್ವಲ್ಪ म्हळ्यार मीनिंग व्हेरी क्लियर जावन न्ही ಸ್ವಲ್ಪ शॉर्ट जावन सांगता देवाल वंट तोंड दोळो हासू तागेले हृदय तशी तागेले चमकण पुरा स्वीट आस
तशी पुरा गॉड असं आमगेलं एम्परर ऑफ स्वीटनेस माधुर्याचे चक्रवर्ती जावन आशिल्लो आमगेल कृष्ण. तशी कृष्णाले उत्र चारित्र आणि तागेले अंगाले पट्टाचे मडिके तागेले चलने तागेले घोवचे पुराची भारी ब्युटिफुल जावन आस. तशी मधुर जावन आस आमगेल माधुर्य चक्रवर्ती जावन आसा आमगेलो कृष्ण. तिन्नी चंद सांगता ती देवाले कोळಲು पाया धूळी हातू पायू भारी चंद आस. तागेले नृत्य असो तागेले स्नेह असो आणि तागेले त्यावरे भारी प्रीतीपूर्वक जावन आस. तशी पुरा माधुर्य जावन आस आमगेलो माधुर्य चक्रवर्ती कृष्ण. आता नेक्स्ट चारीचंद सांगता आस तो भारी चंद कोण पद सांगता आणि तागेले हळदी वस्त्र जावं खावची स्टाईल जावं नीद काडची चंदाई जावं तागेले सौंदर्य असो पुरा भारी चंद आस माधुर्य जावन आस. तशी कृष्ण आमगेलो माधुर्याचे चक्रवर्ती जावन आस. पंचाचंद सांगला देवाले काम असो ताण दिवचे मोक्ष असो आणि कोरचे चर्पण असो आनंदमय जावन आस. तागे लीले कोडुगे शांतीयुत जावन आस. पुरा भारी कृष्णाले लीला पुरा भारी चंद आस. तसल माधुर्य चक्रवर्तीक आमगेलो कृष्ण भारी अप्रिशिएट करेत आम्ही. तशी कृष्णाले संचंद बरला कुंजा बेरी हार फुल्लाचे माळो भारी सिही जावन आस कृष्णान घालेले. तशी यमुना नई ताजी उदक आणि पुरा स्वीट जावन आस. तशी देव माधुर्याचे चक्रवर्ती जावन आस. आणि सत्तचंद बरला कृष्णाल गोपील ಒಟ್ಟು ಗೋಪಬಾಲಲೊಟ್ಟು ಕಾಲಕ್ಷೇಪ असो ಒಟ್ಟು जावनु खेळचे असो आणि खाऊचे असो पुरा भारी खुशी दिवचे अस. तशींची ಒಟ್ಟು तांगेले सौजन्य भाव वरे खुशी दिता. तशी आसा आमगेलो देव माधुर्याचे चक्रवर्ती कृष्ण. कृष्णाल गोपबाला आणि पुरा गाय आणि हातात वरची बड्डी ताण कोरची सृष्टी पुरा आनंदमय जावन आस. तशी आमगेल कृष्ण सक्कड विषयावरे माधुरी जावन आस म्हण हांगा स्वामी सांगता आसा ती. हरे कृष्णा. तेव्हा प्रार्थना स्टार्ट करेत देवा तुवे. हरे कृष्णा. श्री वल्लभाचार्य विरचित मधुराष्टकम. अधरं मधुरं वदनं नयनं मधुरं हसितं मधुरं हृदयं मधुरं गमनं मधुराधिपतेरखिलं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरं वचनं मधुरं चरितं मधुरं वसनं मधुरं वलितं मधुरं चलितं मधुरं भ्रमितं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरं वेणुर्मधुरो रेणुर्मधुरा पाणिर्मधुरा पादो मधुरौ मधुरं सख्यं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरं गीतं गीतं मधुरं सूक्तं मधुरं रूपं मधुरं तिलकं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरं करणं मधुरं तरणं मधुरं हरणं मधुरं स्मरणं मधुरं वमितं मधुरं शमितं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरं कुञ्जा मधुरा माला मधुरा यमुना
कमलं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरं गोपी मधुरा लीला मधुरा युक्तं मधुरं भोक्तं मधुरं दृष्टं मधुरं श्रेष्ठं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरं गोपमधुरा पावो मधुरा यष्टिर्मधुरा सृष्टिर्मधुरा दलितं मधुरं फलितं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरम् हरी बोल किती मधुर जाऊन सांगितलं तेव्हा तुला कंठवरे मधुरस बाबा हा प्रार्थनवरे मधुरस हा प्रार्थना कीर्तनवरे मधुरस कृष्णवरे मधुरस नवा ಥ್ಯಾಂಕ್ ಯು ಸೋ ಮಚ್ ದೇವಾ ಭಾರಿ ಚಂದ್ಕೊಂಡು ಸಂಗಿನಸ್ತು ಅಂತುಗೆಲ್ಲ ಮನವರೆಲ್ಲ ಬ್ಲಾಯ್ಕೊಂಡ್ರೆ ನಿಂಗೆಲ್ಲ ಅಪರ್ಣ ಮಾತಾಜಿ ಥ್ಯಾಂಕ್ ಯು ಸೋ ಮಚ್ शी येऊ का एव्हरी टाइम हरे कृष्णा एव्हरी टाइम येऊ का कधी सांगच्या का ओके हरी बोल हरे कृष्णा आता मी नेक्स्ट आचार दाखवूया नेक्स्ट येता असते भज गोविंद भज गोविंद भज गोविंद का नाम रे हे सांगू येता असती विष्णू पै आणि विभू पै बँगलोर तुकून जॉईन जाता असती ट्रेडिशनल सॉन्ग असं हे हिंदी असं आणि हे ट्रान्सलेशन वरे चरडू सांगताली ती नाहीला माताजी सांगताली आमगेले माताजी हरे कृष्ण तुम्ही अवेलेबल असा ना हो हरी बोल या चरडू सांगत भज गोविंदा भज गोविंदा भज गोविंद का नाम रे भज गोविंदा भज गोविंदा भज गोविंद का नाम रे गोविंदा के बिना तेरे कोई ना अवकाम रे गोविंदा के नाम बिना तेरे कोई ना अवकाम रे भज गोविंदा भज गोविंदा भज गोविंद नाम रे ये जन्म सुख दुख का माला दुनिया सारी स्वप्नों का केला ये जन्म सुख दुख का मेला दुनिया सारी स्वप्नों का मेला जन तुझको पादे अकेला बजरे हरि का नाम रे भज गोविंदा भज गोविंदा भज गोविंद का नाम रे गोविंदा के महिमा गावे प्रेम की उस पर आग लगा के गोविंदा की महिमा गावे प्रेम की उस पर आग लगा के जीवन अपनी सफल बनाइए चल ईश्वर के धाम रे भज गोविंदा भज गोविंदा भज गोविंद का नाम रे भज गोविंदा भज गोविंदा भज गोविंद का नाम रे हरे कृष्णा
हरे कृष्णा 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 हरे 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 रामा राम राम हरे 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 कृष्णा ಹರೇ ಕೃಷ್ಣ ಭಾರಿ ಚಂದ್ಕೊಂಡ್ ಸಂಗ್ಲ ವಿಷ್ಣು ವಿಭು ವೆರಿ ಗುಡ್ ಮಾತಾಜಿ ಶಾಶ್ವತ जनु कमलाचा आजो माताजी स्टार्ट करेल. गोविंदाक पूज करा गोविंदाला भजन करा गोविंदा मळले नाम पूज करा गोविंदाला नाव जप कर नतलारी तुमगेल कंचे आशिवई तीर्वना आणि पुरे व्यर्थ सुख संकटाचे जात्रे जाऊन आशिल हे प्रपंचांतो कितलिकी आशिपुरे केवल स्वप्नाचे खेळुशी हांव एकलोच तुगेल पादारविंदा लागी येऊ का म्हण लेखला भगवंत हरिले नाम पूजिया गोविंद देवाले भजन केल्लारी हृदयांतू प्रीती उज्यावरी जळता तदना जीवन सार्थक जाता भगवंताले धाम वचेत गोविंदाक पूज कर हरे कृष्णा हरी बोल शाश्वती गंधर्विका माताजी किती चंदकोन सांगल तुम्ही मला री भारी चंदकोन ताके हे ಸ್ವಲ್ಪ तडका मारके भारी चंदकोन सांगले तुम्ही केदना उरले तुम्ही भारी खुशी येतात एक म्हणे आम्ही थंय या सत्संग दिसता तुम्ही एक्सप्लेन करताना थँक्यू माताजी आणि विष्णू आणि विभून थँक वारे यू भारी चंदकोन सांगितलं तुम्ही चंदकोन ट्रेनिंग केलं तांका धन्यवाद माताजी हरे कृष्णा दंडोत प्रणाम हरे माताजी कृष्णा हरी बोल आता नेक्स्ट कीर्तन या आपण या नेक्स्ट चर्ड येता असं अपूर्वा प्रभू कोटात जॉईन जाता असं ती अपूर्वा प्रभू सांगता असं धन मोर नित्यानंद हे नरोत्तम दास ठाकूरन बरेल असं प्रार्थना बुक तुकोन हे अडॉप्ट केला आणि बेंगाली लँग्वेजर असं हरे कृष्णा देवा स्टार्ट करीत तुम्ही हरे कृष्णा ट्रान्सलेशन कोण माताजी सांगता असं सौम्य माताजी तुम्ही ट्रान्सलेशन सांगता ओके हरी बोल ट्रांसलेशन स्टार्ट करता भगवान नित्यानंद मिगेल संपत्ति भगवान गौरचंद्र मिगेल रायु नव यौवन जावनशील हन्नी दोन्हीची मिगेल जीवन अद्वैत आचार्य मिगेल शक्ति गदाधर पंडित मिगेल कुटुंब मिगेल महिम नरहरि सरकार भक्ताले चरण धूळी मिगेल नाऊची उद्धाक भक्ताल नामस्मरणेन मक तृप्ति जता हे भक्ति ಸೇವೆ ಪತಾರಿ ವೈದಿಕ ಶಾಸ್ತ್ರಂತು ಪರಿಗಣಿಸಿಲೇರಿ ಸಕ್ಕಡ್ ಗ್ರಂಥಾಗಿಂತ ಶ್ರೀಮದ್ ಭಾಗವತಂ ಅತ್ಯಂತ ಶ್ರೇಷ್ಠ म्हणून हाव लेखता आध्यात्मिक प्रगती री मुखार सुनवसका जलेरी भक्तान सोडले उच्चिष्ट खावन मात्र म्हणून हाव दृढ जावन मनवरीक करून घेतलीलास भक्ताले नाव घेतलेरी म्हाका एक उल्हास जाता हे मिगेल मन सदैव वृंदावनाचे भूमीचे चिंतन करता असता म्हणून हंगा नरोत्तम दास जी सांगतास कीर्तन धन मोर नित्यानंद पति मोर गौरचंद्र प्राण मोर युगल किशोर अद्वैत आचार्य बाला गदाधर मोर कुल नर हरि विलासे मोर वैष्णवेर पाद धूळी राहे मोर स्नान केळी तर्पण मोर वैष्णवेर नाम विचार करिया माने भक्ति रस आस्वादने मध्यस्थ श्री भागवत पुराण वैष्णवेर उच्चिष्ट ताहे मोर मननिष्ठ वैष्णव नामे ते उल्लास वृंदावनेच्या भूतर आहे मोर मन गेर कोहे दिना नरोत्तम दास धन मोर नित्यानंद
ते मोर गौरचंद्र प्राण मोर युगल किशोर प्राण मोर युगल किशोर. हरे कृष्णा. ಹರಿ ಬೋಲ್ ಅಪೂರ್ವ ಬರ್ತಿ ಚಂದ್ಕೊಂಡ್ सांगदवा तुवें अम्मान वरे शोनापरी माताजीन बारी चंदकोन टीच केल माताजी तुम्ही प्रतिपटी येतन तुमगी वरे डिफरेंट कीर्तन सांगता ती चारडा कोऱ्यात डिफरेंट कीर्तन टीच केला तुम्ही हांव आज पासून म्हळ्यार म्हाक हांव आयकले बट हंगा आमिले भगवत पुराण कोंकणी आमी सेशन केन्ना आयकल ना आशिल्ली. थँक्यू सो मच. हरे कृष्ण. हरी बोल माताजी. तुमकोरे धन्यवाद. भक्ती चंद कोण ट्रान्सलेशन वर सांगिलास तुम्ही. दंडवत प्रणाम तुमका. हरे कृष्ण. कृष्ण. हरे कृष्ण. The next section आवचे नेक्स्ट कोण येता आमगेल मध्य प्रतीक्षा भट कारकळत म्हणून जॉइन जाता सती आणि वृंदावन रम्यस्थान सांगता सती आणि हंगिल अम्मा रश्मी भट माताजी हाजे मीनिंग सांगता. हे वृंदावन रम्यस्थान बरेला नरोत्तम दास ठाकूरन तशींची हे प्रार्थना बुक्का तुकन अडॉप्ट केला बेंगाली लँग्वेजर असं. हरे कृष्ण माताजी स्टार्ट करेत तुम्ही. हरी बोल. हरे कृष्णा. वृंदावन रम्यस्थान रचन केलेलं नरोत्तम दास ठाकूर. सुंदर जावन आशिल्ले वृंदावन एक चिंतामणी रत्न जावन आसा. थंय अनेक आभरण आणि अरमने देवस्थान दाखोवन व्हड आसा. अनेक राजहंस यमुना न्हंयचेरी उदकांतू खेळता आसाची. त्या उदकांतू भांगराचे कमला फूल जावन वाडता आसा. त्या कमला फुलाचे मध्य अष्टदलाचे सुत्त भांगर स्थान जावन आसाचे. त्या अष्टदलाचे वैरी अष्टप्रधान गोपी आसाची आणि ताजे मध्ये आमगेल देव श्याम सुंदर आणि सुंदर श्रीमती राधाराणी सिंहासन रूढ जावन आसाची. त्या दैविक दंपतीले हासो महान सौंदर्य निरंतर जावन मकरंद सोडता आसाचे. हंगा नरोत्तम दास सांगता की त्या सुंदर देवी दंपतीले आनंददायक शाश्वत जावन मिगेल हृदयांतू प्रकट जावका म्हणून मागताची. हरे कृष्णा. हरे कृष्णा. वृंदावन रम्य स्थान दिव्या चिंतामणि धाम रतन मंदिर मनोहर. वृंदावन रम्य स्थान दिव्या चिंतामणि धाम रतन मंदिर मनोहर. अमृत कालिंदी रे राजा हंसा केली कोरे तहे शोभे कनक कमल. वृंदावन रम्य स्थान दिव्या चिंतामणि धाम रतन मंदिर मनोहर. तारामध्ये हेमपीठ अस्य दाले अष्टदाले वेश अष्टदले प्रदान नाही का. तारामध्ये रत्नस्थाने पसी आचे दुही जने श्याम संगे सुंदरी राधिका. वृंदावन रम्य स्थान दिव्या चिंतामणि धाम रतन मंदिर मनोहर. रूप लावण्य राशि अमीय परिचे काशी हस्य परिहास संपासना. नरोत्तम दास कोये नित्य लीला सुख मोये सदा ये स्फुरक मोर माने.
वृंदावन रम्य स्थान दिव्या चिंतामणि धाम रतन मंदिर मनोहर हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा. प्रतीक्षा किती चंद कोण सांगल देवा तुवे बारी चंद कोण सांगले वृंदावन रम्य स्थान मेलोडियस आशिल्लें आनी ताळबद्ध जावन लयबद्ध जावन सांगले देवा. थँक्यू सो मच. अशी प्रतिपटी येवन सांगता वॉयस वर चंदच तुमगेले हा. रश्मी भट माताजी तुम्ही त्याचं ट्रान्सलेशन वंडरफुली म्हणजे परफेक्ट जावन सांगिल आसा. हरी बोल थँक्यू सो मच माताजी. हरे थँक्यू कृष्णा. माताजी प्रणाम्स माताजी. हरे कृष्णा. नेक्स्ट कीर्तनीय आपया आम्ही हे सांगू येता सती आमगेला कनिका भट अबुधाबी तुकुन जॉइन जाता असं कृष्णा जिनका नाम है. हे ट्रेडिशनल सॉन्ग असं आणि हिंदी लँग्वेजर असं हे हाजे ट्रान्सलेशन हांव फर्स्ट सांग देवा मागीर तू पल सांग. ओके ओके. हरे कृष्णा. कोणल नाव कृष्ण आणि वासस्थान गोकुल की तसल परम पुरुष क हांव बारंबार प्रणाम करता. कोणल आवसु यशोदामाई आणि बाप्पूसु नंदा अस्की तसल गायचरितलो गोपालक पुन्हा पुन्हा हांव नमस्कार घालता. कोणाल प्रितीची राध जावन असकी आणि तागेले इल्युशरी शक्ती अद्भुत जावन असकी. कोणाल अंगाचे बण्ण पावसाच मोडाच बण्ण म्हणके असकी तसल देवाक हांव विनम्र भावारी वापास वापास नमस्कार घालता. ताव कोण धय आणि लोणी चोरी करतकी आणि निपून बैसून खातकी गोपाल बालल फ्रेंड्सा ಒಟ್ಟು ಗಾಯಕ ಚೋರಚೆ ಹೊರತಕಿ ಭರ್ತಿ ಪ್ಲೇಫುಲ್ ಲೀಲಾ ಕರ್ತಕಿ तसल देवाक विनम्र भावारी हांव नमस्कार घालता. द्रुपद रायाले धुवेक अवमान तुकून वांचेल्लो म्हळ्यार द्रौपदीक. गजेंद्र हस्तीक मोसळे तोंड तुकून वांचेल्लो सक्कड करुणेचे मूल जावन आशिल्ले देवाक हांव बारंबार प्रणाम करता. पांडव आणि कौरवल मध्ये युद्ध केलालो युद्धभूमीतू अर्जुनाक उपदेश दिलालो सक्कड असहायक पतितात्मक रक्षण केलालो प्रभूक वापास वापास विनम्र भावारी हांव नमस्कार करता. हरे कृष्ण देवा. स्टार्ट करे तू आता. हरी बोल. हरे कृष्ण सकल जना के आदि हाँ कृष्ण जी नाम के संतस कृष्ण जी ने गोकुल जिनका धाम कृष्ण जिनका नाम है गोकुल माता जिनका देवा धाम ಸ್ವಲ್ಪ ಮುಖಾರ್ಯ ಮೊಬೈಲ್ ಲಗ್ಯ ಕಟ್ जाता. कृष्ण जिनका नाम गोकुल जिनका नाम कृष्ण जिनका गोकुल जिनका राम ऐसे श्री मेरे बारंबार प्रणाम है. ऐसे श्री भगवान को मेरा बारंबार प्रणाम है. यशोदा जिनकी मैया है नंदन जी पापैया है. यशोदा जिनकी मैया है नंदन जी पापैया ऐसे श्री गोपाल को मेरे बारंबार प्रणाम है. ऐसे श्री बारंबार प्रणाम है. राधा जिनकी छाया है अद्भुत जिनकी माया है. राधा जिनकी छाया है अद्भुत जिनकी माया है. ऐसे ऐसे श्री घनश्याम को मेरे बारंबार प्रणाम है. ऐसे श्री घनश्याम को मेरा
बारंबार प्रणाम है। लुट लुट दधी माखन खायो, ग्वाल बाल संग तीन चरायो। लुट लुट दधी माखन खायो, ग्वाल बाल संग तीन चरायो। ऐसी राम को मेरे बारंबार प्रणाम है। ऐसे राम को मेरा बारंबार प्रणाम है। द्रुपद सुता की लाज बचायो, ग्रह से गज को फंड चुरायो। द्रुपद सुता की लाज बचायो, ग्रह से गज को फंड चुरायो। ऐसे कृपाधाम को मेरे बारंबार प्रणाम। ऐसे कृपाधाम को मेरा बारंबार प्रणाम। कुरु पांडव में युद्ध मचायो, अर्जुन को उपदेश सुनायो। कुरु पांडव में युद्ध मचायो, अर्जुन को उपदेश सुनायो। ऐसे श्री भगवान को मेरे बारंबार प्रणाम है। ऐसे श्री भगवान को मेरा बारंबार प्रणाम है। भज गोविंदा गोपाल हरे, राधे गोविंदा राधे गोविंदा, राधे गोविंदा राधे गोपाला, राधे गोपाला राधे गोपाला। ऐसे श्री भगवान को मेरे बारंबार प्रणाम है। ऐसे श्री भगवान को मेरा बारंबार प्रणाम है। हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण, हरे हरे, राम हरे हरे, कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे कृष्ण जिनका का धाम है, कृष्ण जिनका नाम है, गोविंद जिनका धाम है। ऐसे राम को मेरे बारंबार प्रणाम है। बारंबार प्रणाम है। बारंबार प्रणाम है। हरे कृष्णा माता जी। हरे कृष्णा। कनिका भट्ट का मेरे बारंबार प्रणाम है। कनिका भट्टक मात्र नाही, आज आमगेल पद्य संगीत सकट चढवांक हा समंश दव आणि कने गौरव दव आणि मागीर प्रार्थना, अपूर्वा, प्रतीक्षा, कनिका आणि आता दुर्वा वागले तास सगळ्यांक बारंबार प्रणाम करता हांव. कल म्हळ्यार आयचे सेक्शन अंत भारी एक पशी एक भारी चंद कोण सांगिल्लें चेडवान ते हंतवरे आम्ही चाट बॉक्स हंतवरे सांगिल्लें एक से बढ़कर एक म्हणून वही एक से बढ़कर एक भारी चंद कोण सांगला देवा तुवे अशी प्रतिपटी योका. हरे कृष्णा. आणि वैष्णवी माताजी तुमचे धन्यवाद. कल म्हळ्यार तुम चंद कोण टीच केलं चरडक. थँक्यू. हरे हरे कृष्णा. थँक्यू सो मच. आता फायनली आम्ही नरसिंह प्रणाम सांगू येत सती तिकवरे अप्रिशिएट करा. आमगेली ध्रुवा वागले आणि महाराष्ट्रात जॉईन जाता सती विरार थैतकुनु. हरे कृष्ण देवा नरसिंह प्रणाम सांगेत तू आता हे सांगून हाजीकिन पुढे 1 मिनिट हांव आयचे एक कसं म्हणता अनाउन्समेंट चेक करता ताजे मागीर नरसिंह प्रणाम सांगेत देवा. हरे कृष्णा.
अनाउन्समेंट आता नेक्स्ट वैष्णव भजन असं 11th जुलै ह्या दिवस 7th आमगेले नेक्स्ट संडे रथयात्रस सो जगन्नाथ अष्टकम आणि जय जय जगन्नाथ सचिदानंद ते ऑलरेडी जन सांगून झालं ऑलरेडी बुक करून सोडला सो तुम्ही कनी दुसरे कनी जगन्नाथ देवाल पद्य असल्यारी ते संगाती नाही जाल्यारी हंगेले आमेले भक्ती विनोद ठाकूर अले डिसअपियरन्स डे असं ते भक्ती विनोद ठाकूर अल्वरे स्पेशल वरे तुम्ही सांगेत सो नेक्स्ट कडेरी आमेले श्रीमद भागवतम क्विक ओवर युअर स्टोरी जाता असत फिलॉसॉफी बेस्ड आणि लेसन विस्डम अँड फिलॉसॉफी लास्ट लेसन ऑफ कॅन्टो 4 जाता असं आणि फ्रायडे 28th जूनाक 8:30 इंडियन स्टँडर्ड टाइमाक टॉपिक द प्रिस्टीन फ्रेंडशिप ऑफ 10 प्रिन्सेस स्पीकर हरग्रेस शाश्वती गंधर्विका माताजस हरिबोल आणि संडे 6:30 मॉर्निंग जपा सेशन असं चांटिंग द होली नेम ऑफ लॉर्ड वट्टू पुरा जण सांगचे सो तुमका दोन हे कने राउंड्स करतले 2 राउंड कोणी क्विट करेत 4 8 16 पासून करता ती आणि त्या जुट्टू 10 ऑफेन्सेस वर सांगचे असं कोणाक कोणी 10 ऑफेन्सेस सांगचे इंटरेस्ट असतरी अथवा एक राउंड चांट कोची इंटरेस्ट असतरी शिल्पा हेगडे माताजीक नाव दिवेत आणि जुलै 2nd ट्यूसडे योगिनी एकादशी संपूर्ण भगवद्गीता पारायण असं तुमका पुरजन गोत्तशील म्हणके 5:30 इंडियन स्टँडर्ड टाइमाक तुम्ही नाव दिया 1 to 6 जाल्यारी भारती पै माताजीक 7 to 12 तुम्ही चांट कोच असल्यारी माया नाईक माताजीक 13 to 18 खंचे तुम श्लोक चांट कोरका म्हणसले विद्या पै माताजी दिया तशींची आमची गेलेला नवेनी मॅरेज ब्युरो स्टार्ट झाला तुम्ही कसं नाही डिटेल दादालरी हरग्रेस व्रजगोपी माताजी अथवा हरग्रेस राधिका भाऊ माताजी कॉन्टॅक्ट करे तर तुम्ही ने कोणी रिलेटिव्ह की तुम्ही फ्रेंड सर्कल की नेबर्स की कोणी चालनो चेलीला हे मॅरेजेबल एज असल्यारी तंगिले बायोडाटा तुम्ही पेटवयत आणि सॅटर्डे सिरीज जून 29th त्याची टाइम 7:30 IST नॉर्मली आमले 8:30 असतं बट सॅटर्डे आमले 7:30 असतं बीइंग ए ट्रू फ्रेंड ते सांगू दिवचे येतं असं ती हरग्रेस रेवती प्रिय माताजी हरे कृष्ण आणि कोणाक पण आमगेल प्रति सेक्शन बिगिनिंग तो एक 5-10 मिनिटक हरे कृष्ण महामंत्र आमगेले कीर्तन असता ते कीर्तन करू कोणाक इंटरेस्ट असल्यावर तुम्ही श्रीमती जयंती नायक माताजीक नाव दिवेत हरे कृष्ण आज बारी चंद कोण पुरजण सांगिल असं लास्ट भजन सांगू येत असं आमगेले वागले दुर्वा वागले देवा तू स्टार्ट करीत हरे कृष्ण हरि बोल हरे कृष्ण उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्योर्मृत्युं नमाम्यहम् श्री नरसिंह जय नरसिंह जय जय नरसिंहदेव प्रह्लादेश जय पद्म मुख पद्मभृङ्गम् नमस्ते नरसिंहाय नमस्ते नरसिंहाय हिरण्यकाशिपोर्वक्षः हिरण्यकाशिपोर्वक्षः शीलतङ्कानखालाय शीलतङ्कानखालाय तो नरसिंह परतो नरसिंहो ओ नरसिंह परतो नरसिंहो यतो यतो यामि ततो नरसिंहो यतो यतो यामि ततो नरसिंहो बहिर्नरसिंहो हृदये नरसिंहो बहिर्नरसिंहो हृदये नरसिंहो नरसिंहमदिं शरणं प्रपदे नरसिंहमदिं शरणं प्रपदे तव करकमलवरे अद्भुत शृंगार दालिता हिरण्यकशिपु तानुभृङ्गा
केशवद्रेता हरि रूपा जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय नरसिंहदेव जय नरसिंहदेव नरसिंहदेव जय नरसिंहदेव जय हरि जय लक्ष्मी नरसिंह जय लक्ष्मी नरसिंह जय लक्ष्मी नरसिंह जय लक्ष्मी नरसिंह जय प्रहलाद महाराज जय प्रहलाद महाराज प्रहलाद महाराज जय प्रहलाद महाराज श्री विघ्न विनाशक भगवान की जय भक्त शिरोमणि प्रहलाद महाराज की जय निताय गौर प्रेमानंदे हरि बोल हरी हरी दुर्वा वागले की जय देवा बारीचंद कोण सांगले नेक्स्ट टाइम खंयचे कीर्तन घेऊन येऊ का एवरी 2 मंथ्स आमगेले चिल्ड्रन सेक्शन असता तुम्ही चेडू असं कर आता तुकोन प्रिपेअर केला री 2 महिने मागीर तांकां पद संख्येला आयद जाता तुम्ही पुरा जण बारीचंद कोण सांगला आजी वंडरफुली संग बाय एव्रीबडी पुरा चेडून बारीचंद कोण सांगला खुशी तल पूरे जनक आणि तांगेले पेरेंट्स अनवरे मदर अनवरे भारी ट्राय करनशे पुरा तांकां चंद कोण ट्रेनिंग करूक तेनिशी हंग आशिल्ले पुरा आमगेले वैष्णवाले आशीर्वाद बरे इम्पॉर्टंट सो आशीर्वाद भरपूर मेळ्ळा चेडू हांकां आजी बारीचंद कोण सांगिल्लें सेक्शन अशी आमी कन्क्लूड करूया हरी बोल देवा नेक्स्ट मेळया आनी वैष्णव प्रणाम करून सेक्शन हांव कन्क्लूड करता वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः अनंत